Hello students, welcome to the e-learning platform of BSIT's Mechanical Engineering Department. I am Viren Birdi and we are studying Industrial Hydraulics and Pneumatics, having subject code 22655. We are starting unit number 5, Oil Hydraulic Circuits, that carries 12 marks in the syllabus. The learning outcomes of this particular video are, at the end of this video, you will be able to describe with sketches the construction of the given hydraulic circuit. So let's get in. A hydraulic circuit is a systematic arrangement of various hydraulic components to perform a specific task. हायड्रॉलिक सर्किट म्हणजे काय की आपण आतापर्यंत जेवढे काही हायड्रॉलिक कॉम्पोनंट्स बघितले राईट फ्रॉम द टँक पंप द डायरेक्शन कंट्रोल वॉल्स फ्लो कंट्रोल वॉल्स दी ॲक्च्युएटर्स या सगळ्यांची एक सिस्टमॅटिक अरेंजमेंट की जेणेकरून आपल्याला जी काही टास्क कंप्लीट करायची आहे ती टास्क आपण कंप्लीट करू शकू. Every hydraulic circuit will have a different circuit, but basically there are certain circuits which are meant to perform a certain task in the complete circuitry. जरी प्रत्येक हायड्रॉलिक सिस्टीम हे वेगवेगळं असलं तरीसुद्धा काही बेसिक हायड्रॉलिक सर्किट्स असे आहेत की ते त्या ॲप्लिकेशनसाठी आपल्याला लागतातच. फॉर एक्झाम्पल फ्लो कंट्रोल, सिक्वेन्सिंग एटसेट्रा. मग आता आपण पहिल्यांदा फ्लो कंट्रोल बघूया or the speed control. Before actually moving into the speed control circuit, let us see a linear hydraulic circuit जे आपण पहिल्यांदा सुद्धा बघितलेलं आहे. Now what are the different components that are there in this circuit? As usual, there is a tank or the reservoir. Then there is a pump. Which kind of pump? This is single acting fixed displacement pump. या बाजूला मोटर आहे which is the prime mover that will move this that will give power to the pump. पंपमधनं जे ऑइल इकडे वरती खेचलं जाणार ते वरती जाणार आणि इकडे पण जाणार. इकडे काय आहे द कुठला वॉल्व आहे हा? दिस इज प्रेशर रिलीफ वॉल्व. इजंट इट? दिस इज नॉर्मली क्लोज्ड म्हणून हा प्रेशर रिलीफ वॉल्व आहे. आणि मग जेव्हा इकडचं प्रेशर डेव्हलप होईल तेव्हा तो हा ओपन होईल आणि ऑइल इकडनं इकडे जाईल. सो नाव द ऑइल इज गोइंग टू दिस होस आणि इकडून ते इकडनं. आता हा काय आहे? दिस इज अ 4x3 डायरेक्शन कंट्रोल वॉल्व विच इज सॉलोनाइड ऑपरेटेड अँड स्प्रिंग ऑपरेटेड. ओके. आणि मग ही सेंटर पोझिशन कुठली आहे? तर ही सेंटर पोझिशन आहे टँडम सेंटर पोझिशन, कारण पी आणि टी एकमेकांना जोडलेले आहेत. मग इकडनं ऑइल येईल इकडनं आणि या याच्यातनं इकडनं इकडं परत ते टँकला जाईल आणि टँकला जाण्याच्या अगोदर हा एक फिल्टर लावलेला आहे विच इज अ रिटर्न लाईन फिल्टर. इजंट इट? रिटर्न लाईनमध्ये तो आहे म्हणून तो रिटर्न लाईन फिल्टर आहे. आणि मग ते फिल्टर होऊन ऑइल या टँकमध्ये पडेल. नाव व्हेन वी टेक दिस पोझिशन ए पोझिशन जर आपण घेतली तर काय होणार? ऑइल इकडनं वरती येणार, इथं पी पोर्ट आहे, पीमधून या एला जाणार, इथं येणार म्हणजेच इकडे वरती जाणार. या पिस्टनच्या या साईडला गेल्यावर पिस्टन उजवीकडे ढकलला जाणार. उजवीकडे ढकलला जात असताना राईट साईडचं जे काही ऑइल आहे ते सगळं ऑइल या लाईननी बाहेर येऊन इकडनं या बी पोर्टमधनं असं खाली टीला आलं आणि टीमधून इकडून रिटर्न लाईन फिल्टरमधनं परत रिझर्वॉयरमध्ये गेलं. इजंट इट? सो दॅट इज द फॉरवर्ड स्ट्रोक सी. आणि मग समजा आपल्याला रिव्हर्स स्ट्रोक करायचं असेल तर आपण काय करणार? बी पोझिशन ॲक्च्युएट करणार. आणि बी पोझिशन ॲक्च्युएट झाली की इकडनं ऑइल पंपमधनं वरती येणार, इथं पी पोर्ट आला, पीमधून इकडं आलं म्हणजे या ठिकाणी आलं, इकडून इकडे वर, इकडनं इकडं, इकडून या इव्हेंटमधनं आत जाणार, ते इकडनं आत गेलं की हा जो पुढं आलेला हे आहे पिस्टन आहे तो मागं ढकलला जाईल. मागे ढकलला जात असताना त्याच्या मागच्या बाजूचं जे काही ऑइल आहे ते या पोर्टमधनं बाहेर येईल, इकडनं इथं येईल, इथं म्हणजेच इथं कारण बी पोझिशन घेतलेली आहे, इकडून इकडे म्हणजेच या ठिकाणी आणि इथून असं हे परत टँकला जाईल अँड द piston will move
backwards. So this is a linear hydraulic circuit, the very basic hydraulic circuit that we have seen just now. Now let us see the meter in hydraulic circuit. मागच्या वेळेस एकदा मी सांगितलं होतं तुम्हाला डिस्कशन्समध्ये की जेव्हा ऑइल सिलेंडरमध्ये आत जात असताना आपण समजा ते रेग्युलेट केलं किंवा त्याचा फ्लो कंट्रोल केला तर त्याला मीटर इन असं म्हणतात. कारण आत जाताना इन होत असताना आपण ते मीटर करायला लागलेलो आहे किंवा रेग्युलेट करायला लागलेलो आहे. आणि तेच जर बाहेर येताना केलं तर त्याला आपण मीटर आउट असं म्हणणार. मग आपण मीटर इन बघूया. मीटर इनचा अर्थ काय आहे की जेव्हा हे ऑइल आत जाणार आहे सिलेंडरमध्ये त्यावेळेस आपण त्याचा फ्लो कंट्रोल करणार आहे. म्हणजेच याचा जो स्पीड आहे पुढे जातानाचा तो आपण कंट्रोल करणार आहे. ओके, लेट अस सी हाऊ इट वर्क्स. ॲज युजल टँक आहे, टँकमध्ये ऑइल आहे. ऑइल पंपनी वरती उचललं, इकडं वरती गेलं, इकडे जाणार नाही कारण प्रेशर रिलीफ वाल्व आहे. इकडून सरळ वरती गेलं, सरळ वरती गेल्यानंतर इकडे जाणार, इकडे गेल्यानंतर इकडून वरती गेलं. सॉरी, हा उलटा टाकायला पाहिजे, इकडनं जायला नको आहे कारण मीटर इन सर्किट आहे. सो दिस इज अ मिस्टेक. हा उलटा करायला पाहिजे म्हणजे तो इकडे जाणार आणि या फ्लो कंट्रोल वॉल्वमधनं तो पास होणार. फ्लो कंट्रोल वॉल्वमधनं पास होत असताना वी कॅन कंट्रोल दी फ्लो. आपण किती फ्लो आत जायला पाहिजे ते आपण कंट्रोल करतो आहे. म्हणजेच आपण इनडायरेक्टली या पिस्टनचा फॉरवर्ड स्ट्रोक आपण मीटर करायला लागलेलो आहे किंवा कंट्रोल करायला लागलेलो आहे. मग इकडे जर तो स्लो पुढे गेला की इकडचं जे ऑइल आहे ते सरळ इकडून खाली असं इकडनं ते टँकला येईल. ओके, हा एक चेंज करेक्शन फक्त लक्षात घ्या की हा उलटा पाहिजे. चेक वॉल जो आहे तो उलटा पाहिजे. मग आता रिटर्न स्ट्रोक बघूया आपण. रिटर्न स्ट्रोक असताना इकडनं इकडे वरती येणार म्हणजेच इथे येणार. आता ही पोझिशन घेतली आपण. दिस इज अ 2/4 डायरेक्शन कंट्रोल वॉल. इकडून इकडे जाणार म्हणजे या पॉईंटला येणार. इकडून इकडे आलं, इकडून इकडे आलं, काहीही त्याला कंट्रोल नाही आहे त्याच्यावरती किंवा काहीही आपण मीटरिंग करत नाही आहे. डायरेक्टली ते आत गेलं की हा जो पिस्टन आहे हा लेफ्ट साईडला ढकलला जाणार. लेफ्ट साईडला ढकलत असताना लेफ्ट साईडचं जे काही ऑइल आहे ते इकडून या बाहेर येणार. इथं त्याला रेस्ट्रिक्शन आहे, बरोबर आहे, फ्लो कंट्रोल वॉल आहे म्हणून ते इकडे जाणार. आपण हा उलटा केलेला आहे वॉल म्हणून ते इकडनं रिलीज होणार आणि इकडून इकडे येऊन इकडून इथं म्हणजेच इथं, इथून इकडं म्हणजेच इकडं, इकडून असं याच्यातनं हे खाली टँकमध्ये येणार. सो दॅट इज हाऊ मीटर इन सर्किट वर्क्स. मीटर इन सर्किटमध्ये आपण काय करायला लागलेलो आहे, ऑइल जेव्हा सिलेंडरमध्ये आत चाललेलं आहे, वेन इट इज गेटिंग इन द hydraulic actuator, that time we are metering it or we are controlling the flow of the oil आणि म्हणून त्याला मीटर इन सर्किट असं म्हणतात. ओके, सो दॅट इज मीटर इन. नाउ लेट अस सी मीटर आउट. ही स्पीड कंट्रोल सर्किट्स आहेत. 3 स्पीड कंट्रोल सर्किट्स असतात, मीटर इन, मीटर आउट आणि ब्लीड ऑफ. ओके, आता मीटर आउट बघूया आपण. नाउ व्हॉट वी आर डुईंग, when the oil is coming out of the actuator we are controlling the flow. आपण त्याचा फ्लो कंट्रोल करायला लागलेलो आहे. रिमेंबर वन थिंग व्हेरी क्लिअरली, आपण याचा फॉरवर्ड स्ट्रोक किंवा बॅकवर्ड स्ट्रोक कंट्रोल करत नाही. मीटर इन आणि मीटर आउट म्हणजे आपण काय करायला लागलेलो आहे, तो कदाचित फॉरवर्ड स्ट्रोकच आपण यातंसुद्धा कंट्रोल करायला लागलेलो आहे. लेट अस सी इट. काय आपण करणार, इकडनं ऑइल आत जाणार, पंपातनं इकडं वरती जाणार, इकडून वरती जाणार, इकडे सरळ येणार, त्याला काही रेस्ट्रिक्शन नाही आहे. सरळ वरती लेफ्ट साईडला आलं की हा जो पिस्टन आहे हा पुढं फॉरवर्ड झाला. फॉरवर्ड होत असताना ऑइल इकडं आलं, इथं आलं आणि इथं चेक वॉल आहे त्यामुळे इथं तो बाहेर पुढं जाणार नाही. मग ते इथे येणार आणि इथं त्याला रेस्ट्रिक्शन आहे. सो वी आर कंट्रोलिंग द फ्लो, वी आर मीटरिंग द फ्लो when it is coming out of the cylinder, isn't it? म्हणजे फॉरवर्ड स्ट्रोकच आपण कंट्रोल करायला लागलेलो आहे. फक्त ते जेव्हा ऑइल बाहेर पडते त्यावेळेस आपण त्याला रेस्ट्रिक्ट करायला लागलेलो आहे. सो व्हॉट द पॉईंट इज, मीटर इनला आत जाताना मीटरिंग करायचं,
कंट्रोल करायचं, मीटर आउटला बाहेर येताना कंट्रोल करायचं. मग तो फॉरवर्ड स्ट्रोक असेल किंवा बॅकवर्ड स्ट्रोक असेल, त्याला काहीही फरक पडत नाही. ओके. सो रेस्ट्रिक्शन करून आपण ते हळू इकडनं बाहेर सोडलं, इकडून आलं, डायरेक्शन कंट्रोल वॉलमधनं बाहेर आलं, इकडून इकडं आणि इकडून टँकमध्ये. आता आपण रिटर्न स्ट्रोक बघूया. म्हणजे ही पोझिशन घेणार आपण, पोझिशन चेंज केली डायरेक्शन कंट्रोल वॉलची. परत इकडनं ऑइल आत आलं, पंपनी पंपिंग केलं, इकडे आलं, इथं आलं म्हणजेच आता या पोझिशनला आलं. इकडून या बाजूला गेलं म्हणजे या पॉईंटला आलं, इथं आलं, इथं आलं, इथं आलं. इथं आल्यानंतर इकडे त्याला रेस्ट्रिक्शन आहे, त्यामुळे ते रेस्ट्रिक्शनला जायला बघणार नाही. इकडे जाणार, इथनं त्याला फ्री फ्लो आहे कारण इकडनं चेक वॉल वन डायरेक्शन आहे, इकडूनच तो ओपन होतो आहे. म्हणून तो इकडून जाणार ऑइल, इकडे जाणार, इथे जाणार. या भागात गेलं की पिस्टन डावीकडे मूव्ह व्हायला चालू होणार. पिस्टन डावीकडे मूव्ह होत असताना इकडचं जे ऑइल आहे ते सगळं या लाईनमधनं खाली येणार, इथे येणार. म्हणजेच ते पॉईंट इथे येणार, इकडून इकडे खाली आलं, या पॉईंटला आलं, इथून आलं, इकडून आलं आणि इकडून ते रिझर्वॉयरला गेलं. सो दॅट इज मीटर आउट हायड्रॉलिक सर्किट. मीटर इनमध्ये आपण आत जाताना कंट्रोल करतो आहे, मीटर आउटमध्ये बाहेर येताना कंट्रोल करतो आहे. सो दीज आर द टू speed control circuits. Now there is one more speed control circuit that we will see. This is known as the bleed off hydraulic circuit. Now what we are doing in bleed off circuit, तर आपण मीटर इन आणि मीटर आउटमध्ये काय करत होतो की जे ऑइल, जेवढं काही ऑइल त्या सिलेंडरमध्ये आत चाललेलं आहे त्याला आपण कंट्रोल करत होतो फ्लो कंट्रोल वॉलने. पण ब्लीड ऑफ सर्किटमध्ये मात्र आपण काय करतोय की त्याला एक बायपास दिलेला आहे, इकडे एक बायपास दिलेला आहे आणि बायपास करून हे बायपासला येणारं जे ऑइल आहे ते आपण इथं कंट्रोल करायला लागलेलो आहे. म्हणजे जे टँकला चाललं आहे ते आपण कंट्रोल करायला लागलेलो आहे. फुल फ्लो असं जायला बघणार, त्याचबरोबर इकडे पण जाणार आणि मग इकडे येणारं आपण टँकला जाणारं जे ऑइल आहे ते आपण कंट्रोल करून याचा स्पीड कंट्रोल करायला लागलेलो आहे. ओके. सो नाव लेट अस सी द फर्स्ट पोझिशन, दिस वन पोझिशन. हे खालचं काही दाखवलेलं नाही आहे कारण ते ॲज युजल खाली टँक असणार, मग पंप असणार, एक मोटर असणार, एक प्रेशर रिलीफ वॉल्व असणार आणि मग इकडं वरती ऑइल आलं, इथं आलं समजा. इकडून ते वरती येणार म्हणजे इथं येणार, इकडून इकडे गेलं, आत पण जाणार आणि ॲट द सेम टाईम इकडं पण जाणार ते. आणि इकडं जात असताना आपण त्याचा फ्लो कंट्रोल करणार म्हणजे ते हळू इकडं जाणार. म्हणजेच काय तर आत जाणारा फ्लुइड कमी होणार आणि वी विल गेट अ स्लोअर स्पीड. ओके. इकडं जाणारा स्पीड हा कमी होऊन जाईल आणि इकडनं जे इकडच्या भागातलं ऑइल आहे ते मात्र नॅचरली इकडून या बाजूने येऊन इथं येणार, इथं म्हणजेच इथं येणार, इथून ते इकडं खाली टँकला जाणार. ओके. सिमिलरली ही पोझिशन जर आपण घेतली तर तिथं पण तसंच होते, रिव्हर्स स्ट्रोक आहे. इकडनं ऑइल इथं येणार, इकडनं इकडे वरती, इकडनं इकडं गेलं. परत येतानाचं जे ऑइल आहे ते पण आपण परत कंट्रोल करू शकतो. म्हणजे आयदर ते इकडनं टँकला जाईल किंवा ते इकडून टँकला जात असताना आपण त्याला कंट्रोल करू आणि त्याचा रिटर्न स्ट्रोकसुद्धा कदाचित आपल्याला कंट्रोल करता येईल. अँड दॅट इज हाऊ वी यूज द ब्लीड ऑफ हायड्रॉलिक सर्किट. ओके. हे तिन्ही सर्किट्स कळालेले आहेत, मीटर इन, मीटर आउट आणि bleed off. All three are used to control the speed of the ram or speed of the piston or speed of the hydraulic actuator or hydraulic motor. आपण जे काही लावू तिथं त्याचा स्पीड कंट्रोल करण्यासाठी आपण ही तीन सर्किट्स वापरतो. Now let us see a video. Welcome to Lunchbox Sessions, bite-sized industrial training. Hello, this is Carl from LunchboxSessions.com. In this video, we'll cover the flow control and the concepts of meter in versus meter out. At its most basic level, a flow control, as used for controlling the speed of a hydraulic cylinder, is often nothing more than a variable orifice in the form of a needle valve, along with a return flow check valve. And the return flow check valve is usually built right into the same package as the needle valve. So the way we have this particular flow control plumbed in to the blind end of the cylinder, we are currently set up for a form of flow controlling called meter in. And the word meter in
or the word meter out, is not a reference to which direction the cylinder is traveling, but rather a reference to whether or not we are controlling the rate of flow as fluid enters the cylinder or as fluid is leaving the cylinder. So in this case, we are set up to meter the fluid as it enters the blind end of the cylinder. Fluid will not be able to pass through the check valve. Here we go. It's all working well in the first part of the cylinder's extension, but as you could see, as the load went over center, things got a little interesting. Now let's watch meter in flow controlling taking place on the line that feeds the rod end port. This will be meter in for the retracting of the cylinder. You could see that fluid is being metered on the bottom line, and oil leaving the blind end port can do so freely through the return flow check valve mounted in parallel to the needle valve. Let's work forward and back again. Now, of course, what's special about this particular arrangement is that we've got a load that runs over center. That pendulum overrunning load is a handy one in these animations for understanding what the effects of a runaway load, sometimes referred to as a negative load on a cylinder, might do to various parameters of the hydraulic system. In this case, we could tell that not all is well with the meter in scenario. What we find out is that it's working well until the point at which the load goes over center, and then the cylinder rod is being moved perhaps a little faster by the load running away than the pump and valve can supply to the cylinder, and hence the very uneven motion that we're seeing, and perhaps even the formation of some cavitation void in the cylinder. A very uneven motion with plenty of undesirable effects. So as you can see, meter in will work fairly well as long as there's no runaway effect. In fact, meter in will work best in the vertical position for extending the cylinder if you had gravity and a load opposing the extension of the cylinder. So quite often you hear us saying, if in doubt, meter out. Well, I'm going to hit a little magic button here that's going to change us around to meter out flow controlling. But all you need to do is keep an eye on these two check valves and see what happens. Do you see what happened? We switched to meter out plumbing arrangement for our flow controls, and all that happened is both check valves have been reversed. So now let's have a look and see what happens. Well, it looks like now that we're metering the oil as it leaves the cylinder. Notice what's happening with the flow arrows. We're putting a pinch on the flow of the hydraulic oil as it's leaving the cylinder, and everything looks much better now. Now that there's a runaway type of load, perhaps our needle valve, if restricted sufficiently, could control what otherwise might be a very uneven motion. So that's the difference between meter in and meter out. But don't be in a rush to apply meter out to the rod end port. This particular meter out arrangement here can come at a pretty high price to the damage that it can cause in your hydraulic system. If this particular variable orifice, if this needle valve is pinched down too far during extension, believe it or not, if there isn't enough load for the cylinder to push on, and in this case we've even got a negative load, the load is running away with the rod, what can happen is an intensification of pressure between the rod and cylinder port and this particular needle valve. This particular line here can become pressured to many multiples of what the pressure is on the backside of the cylinder. And exactly what that multiple or ratio is a function of the surface area difference between the back of the piston and the rod side piston, the annular or washer ring piston on the rod side. So that's a topic for another video, but keep in mind that meter out is not always a perfect scenario either. And really, whenever there's a runaway load, a flow control is a little overly simplistic, and in many cases, when you need to move the load quickly, a counterbalance valve is a much better choice,
And of course, no risk to pressure intensification on the rod side as long as that counterbalance valve has been chosen and specified correctly. So that's an introduction to meter in versus meter out flow controlling as used to control the speed of a cylinder. Thanks for watching. We have hundreds of interactive resources like this live schematic, so you can try out your wild ideas without blowing anything up. Get started at lunchboxsessions.com. So that is about the various speed control hydraulic circuits: meter in, meter out, and bleed off circuit. In the next video, we will see counterbalance hydraulic circuit and sequencing hydraulic circuits. Till then, thank you for watching and take care.